नमस्ते. मी मेथीच्या भाजीची वडी बनवते आहे. सुकवण्याचे प्रकार आहे आणि ते सुकवून तुम्हाला वडी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी 1-2 किलो बटाटे घेतले आहे. ही पहिली का दाखवते. ही बटाटी साल काढून किसून घ्यायची आहे आणि बाकीचं तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आणि ही उडदाची डाळ आहे. मी 1/2 किलो डाळ घेतली आहे म्हणजे बटाट्यामध्ये मिक्स करायला. आणि ही पण भिजवून ठेवली आहे. ही पण डाळ वाटून काढायची आहे. आता तुम्हाला आहे ना पहिलं बटाटे साल काढून थोडंसं किसून दाखवते. हे असं यांनी साल काढायचं. पहिलीच बटाटी स्वच्छ धुवायची, चांगल्या पाण्यामध्ये घ्यायची आणि त्याच्यानंतर किसून झाल्यावर परत एकदा धुवायची. तर साल काढून झालंय. आता हे तुम्हाला किसून दाखवते. म्हणजे असं साल काढून आहे ना किसून घेणार आणि नंतरच तुम्हाला दाखवणार. असं किसणीवर किसून घ्यायचं. असं किसून घ्यायचे. सर्व बटाटे तुम्हाला किसून दाखवते. ही मेथीची भाजी आहे. ही मी 4 जुड्या आणल्या. 4 जुड्या साफ करून आहे ना स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले आहे. आणि ही भाजी आहे ना थोडीशी तुम्हाला साफ करून दाखवायला ठेवली आहे. हे ना अशी पिकलेली पानं असतील ना तर ती नाही घ्यायची आणि अशी कोवळे कोवळे असे टाळे तोडून घ्यायचे भाजीचे. ही भाजी आहे बघा. ही अशी कोवळे कोवळे. हे आता हे एवढे दांडा आहे ना हा इथपर्यंत तोडला तरी कोवळा आहे. पण आपल्याला वडी पाडायची आहे त्याच्यामुळे असं थोडा कमी घ्यायचा टाळा. अशी भाजी आहे ना सर्व मी साफ करून घेतली. स्वच्छ धुवून आहे ना कापून घेतली आहे. ते मी आता तुम्हाला एक कापलेली भाजी दाखवते. ही बघा. ही स्वच्छ कापून धुवून चांगली घेतलेली आहे. ही पण भाजी आहे. हे असे 4 जुडे आहेत. आता मी या भाजीला काय करणार आहे थोडी आहे ना वाफ लावून घेणार आहे म्हणजे गरम करून घेणार आहे. ही आता एवढी ही अर्धा टोप भाजी आहे. हे ताटभर आहे. हे आता आपल्याला थोडी वाफ लावून घेतली ना की ही भाजी कमी होईल. आणि बटाटे आहे ना साल काढून किसून आणि त्याचा किस आहे ना हा मी असा थोड्या पाण्यामध्ये शिजवून घेतलाय. हा आता बटाटा आपल्याला गाळून घ्यायचा आहे चाळणीमध्ये. आणि डाळ आहे ना उडदाची डाळ आहे. ही मी वाटून घेतली आहे बारीक करून. आता मी पहिलं काय करते ह्याचं सामान मी तुम्हाला नंतर दाखवते काय काय घेतलंय ते. पहिलं मी आहे ना हे बटाटे घालायला ठेवते. हे पहिलं बटाटे शिजलेलं आहे ना ते पहिलं गाळून घ्यायचं म्हणजे आपल्याला पाणी नाही पाहिजे. त्याच्यात पाणी टाकून शिजवलेलं आहे. म्हणजे आपल्याला भाजी गरम करायची आहे म्हणजे वाफ लावून घ्यायची आहे. तोपर्यंत ह्याचं पाणी आहे ना गळून निघेल. पेटवलाय आणि भाजी आहे ना टोपामध्ये ठेवली आहे. आम्ही अर्धी भाजी टोपात ठेवली आहे म्हणजे सगळी भाजी राहणार नाही ना त्यासाठी अर्धी टाकली टोपामध्ये. आणि ती जराशी थोडी आली ना मग मी ती भाजी बाकीची उरलेली टाकणार आहे. ही बघा आता एवढी भाजी आहे. आता आल्यावर तुम्हाला मी दाखवते. आता याच्यावर तुम्ही थोडं झाकण ठेवते आणि वाफ लावायला देते आणि तुम्हाला दाखवते. ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आहे फक्त वाफ लावून घ्यायची आहे. मी भाजी 2 टोपात घेतली होती. दोन्ही टोपामध्ये गरम करायला ठेवली आहे. ही आपल्याला शिजवायची नाही. ही बघा अशी थोडी वाफ लावून घ्यायची आहे. ही पहिल्या टोपात बघा ही मी ढवळून घेतली आहे. इथे चांगली आता वाफ लागली आहे. गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. बघा किती भाजी झाली. अर्धा टोप जास्त भाजी होती. आता ते आलू नाही ना शिजवलेली नाही फक्त मी त्याला वाफ लावली आहे. आता एवढी झालेली आहे आलून. आता मी थंड करून आहे ना तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून दाखवते. ही भाजीला बघा वाफ लावून घेतली. 2 टोपात मी गरम केलेली भाजी आणि एका टोपात केली आहे. आता ती किती झाली आहे बघा एकदम थोडीशीच झाली आहे. आणि आपण ती अशी जर पिठामध्ये कालवली ना समजा बटाट्यामध्ये मिक्स केली ना तर बटाटे आहे ना त्याला 5 किलो 10 किलो पण पुरायची नाही. आता तुम्ही मला मी बटाटे किती घेतले आहे तर ही बटाटे आहेत ना 3 किलो बटाटे आहेत. आणि बघा पाणी गाळायला ठेवलेलं त्याचं पाणी बघा किती गाळून निघालंय. हे पहिलं मिक्स करायच्या आधी आहे ना तुम्हाला हे त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ही अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. हे 1 चमचा आहे. हे जिरं घेतलंय 1.5 चमचा आहे. ओवा आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे.
हे मीठ आहे, आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आणि ह्या मिरची मसाला आहे, हे आपल्याला 2 चमचे घ्यायचे आहे. हे हिंग आहे, 1 चमचा घ्यायचा आहे. आणि काली मिरी पावडर आहे, हे आपल्याला 1 चमचा घ्यायची आहे. आता मी पहिलं परातीमध्ये डाळ काढून घेते वाटलेली. ही डाळ घेतली काढून. आता ही डाळ आहे ना अशी जराशी फेटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हिंग टाकते आणि चांगली फेटून घेते. अशी जरा फेटून घेतली ना मग त्याला चांगला चिकटपणा, म्हणजे त्याचा चिकटपणा जातो आणि खुसखुशीतपणा येतो. आपल्या इडली डोश्याचं पीठ कसं आपण रात्री आंबायला ठेवतो आणि सकाळी फुलून येतो, तशा प्रकारचं हे आपण रात्री ठेवलं ना काढून तरी पण चालतो. पण मी कसं लगेच करते आणि आपल्याला कसं एवढा टाईम नसतो ना, कारण लगेच सुकवायचं असतं उन्हामध्ये. एकदम डाळ मस्त फेटून झाली बघा, एकदम हलकी झाली. आता मी इकडे एका साईडला आहे ना बटाटी घेते आणि बटाटी आहे ना जराशी चुरून घेते. बटाटी पण आपल्याला जास्त नाही शिजवायची, थोडीशी शिजवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे सगळे आपले मसाले टाकायचे आहे. अद्रक लसूण आहे, जिरं, ओवा घ्यायचा आपल्याला 1 चमचा, मिरची मसाला घ्यायचा आहे आपल्याला 2 चमचा आणि मीठ थोडंसं घ्यायचं आहे. हे मसाले सर्व टाकून झाले ना मिक्स करून की त्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. आणि हे उडदाची डाळ, मसाले आणि बटाटा घेतलाय, सगळं मिक्स केलंय. आता ह्याच्यामध्ये आहे ना ही मेथीची भाजी घेते आणि मिक्स करते. आता भाजी बटाटे हे सगळं आता मिक्स झालंय. आता हे आपल्याला आहे ना छोटे छोटे गोळे करून ताटामध्ये ठेवते, तुम्हाला दाखवते. हे असे छोटे छोटे गोळे करायचे आणि ताटामध्ये ठेवायचे. म्हणजे सुकून आहे ना एकदम छोटे होणार. ते आपल्याला माहिती आहे, आपण बटाट्याचे वेपर केले तर ते वेपर कसे पातळ होतात एकदम सुकून, तसेच याच्यामध्ये बटाटे आहेत ना दिसलेली, ती पण सुकून एकदम छोटी होणार आहेत.